कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. पेंडाल काडटाना विजेचो शॉक, कामगाराचो जाग्यारच मृत्यू. कारवार शहरातल्या KHB कॉलनीत पेंडाल काडच्या कामा वेळार विजेचो शॉक लागून एक कर्मचाऱ्याचो दुर्दैवी मृत्यू जालो. मृत्यू व्यक्तीची वळख भरत गौडा वय 30 अशें कळला. एक घराच्या मुखार कार्यक्रमा खातीर लोखंडी पत्र लावन पेंडाल बांधिलो. कार्यक्रम जाल्यानंतर पेंडाल काडचे काम सुरू असताना एक लोखंडी पत्र शेजाराल्या वीज वाहिनीक स्पर्श जाल्ल्यान भरत गौडा हेमका जोरदार विजेचो शॉक लागलो. शॉक इतको तीव्र आशिल्लो की भरत गौडा हेमगेलो जाग्यारच मृत्यू जालो अशी म्हायती मेळ्ळा. घटनेची खबर मेळताच पोलिसांन घटनास्थळाचेर येवन तपासणी केली आणि मृतदेह शवविच्छेदना खातीर आस्पत्रेत धाडलो. ह्या प्रकरणाचो कारवार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद जाल्लो असून फुडलो तपास सुरू आसा. ह्या घटनेन स्थानिक लोकांत चिंता पसरली आसा. विजेच्या तारा लागून पेंडाल घालच्या आणि काडच्या वेळार आवश्यक सुरक्षेची उपाययोजना काटेकोरपणान पाळची गरज आसा अशें ग्रामस्थ सांगते आसात. हलेयाळात रौडी शीटरच्या धिंगाणानंतर PSI निलंबित. 8 पोलीस कर्मचाऱ्याची बदली. कारवार. हळियाळ शहरात रात्री रौडी शीटर मंजू हेमी स्वराच्या नशेत घातिल्ल्या धिंगाणाच्या प्रकरणात कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याच्या आरोपावेल्यान हलेयाळ पोलीस ठाण्याचे PSI बसवराज मबनूर हेमका निलंबित केला. हो आदेश SP दीपन यान हेमी दिलो. याशिवाय पोलीस ठाण्यातल्या 8 कर्मचाऱ्याची बदली केली असून पोलीस निरीक्षक जयपाल पाटील हेमगेल्या विरोधात विभागीय चौकशी सुरू करचो आदेश दिला. रात्रीन मौर क्लबातल्यान सोर पिवन भायर पडिल्ल्या मंजून रस्त्यार नागरिकांबरोबर वाद घाल गोंधळ घातलो. खबर मेळताच पोलीस घटनास्थळार पावले, पण आरोपीन पोलिसांक सुद्धा सोडना. पोलिसांक धक्काबुक्की आणि मारहाण केली. ह्या वेळार PSIन परिस्थिती सारखी हाताळली ना अशी टिका जाल्यानंतर पोलीस प्रशासनान शिस्तभंगाची कारवाई केली. दरम्यान घटनेनंतर मंजू फरार जाले असून तांच्या शोधा खातीर विशेष पथक कामाक लागिल्लें आसा. आरोपीक बेगीच अटक करतले अशी माहिती पोलिसांनी दिला. हत्त गाडी आता तसको ಚಾಲು ವಿಡಿಯೋ ಮಾಡು ನೀವೆಲ್ಲ ಥರ್ಡ್ ಕ್ಲಾಸ್ ಜಾತಿ ಅಪ್ಪೆ ಮಾಡಿದ್ರಿ. ಉಮೇಶ ಜಿಪ್ ತರ್ಸ ತುಂಬ್ಕೊಂಡು ಹೋಗೋಣ. ಜಿಪ್ ತರ್ಸ ಇಲ್ಲಪ್ಪ ಕೈ ಮಾಡಬೇಕಪ್ಪ. ನನ್ನ ಕಡೆ ಐತಪ್ಪ. ಯಾಕ ನನ್ ಬಿಡು ಹುಚ್ಚ. ಯಾಕ ನನ್ ಬಿಡು ನನ್ ಬಿಡು
आता क्षमता आहे पण हा ए मी तोडला बरं उभे गाडी तुम्हाला ನೋಡಿ ಇದ್ದ ಮನುಷ್ಯ ಈಗ ಈ ಮನುಷ್ಯ ಇದ್ದ ಇವನ ನೋಡ ಏ ಮಾಡುವ ಮಾಡುವ ನೀ ಮಾಡು ನೀ ಮಾಡ ಏ ಬರೋ ನೀನ ನೀ ಮಾಡಿ ಏನು ಗೊತ್ತೈತಿ ನಮ್ಮ ಕಡೆ ಉಮೇಶ ಉಮೇಶಣ್ಣ ಜೀಪ್ ತಗೊಂಬಣ್ಣ ಜೀಪ್ ಹೇಳಿ ಏನವನ ಹೆಸರು आलिशान घर आता कारवारात साकारची सुवर्ण संधी. कारवारात बाळ शिवाजी कॉलेजालागी अत्याधुनिक सुविधां सजेल्ले फक्त 5 आकर्षक बंगल्यांचो खास प्रोजेक्ट. भक्कम आणि भूकंपरोधक RCC बांधकाम, आकर्षक सागवान लाकडाचे मेलामाइन पॉलिश मुख्य दरवाजा सहित उच्च दर्जाचे ब्रँडेड लॉक आणि संपूर्ण घरात मॉड्युलर इलेक्ट्रिकल स्विच. घरात फिट्रिफाईड टाइल्स फ्लोरिंग, जिन्यासाठी ग्रेनाइट फ्लोरिंग आणि स्वयंपाक घरात ग्रेनाइट प्लॅटफॉर्मसह स्टेनलेस स्टील सिंक. प्रत्येक बंगल्यासाठी स्वतंत्र कार पार्किंग आणि खिडकीसाठी UPVC अल्युमिनियम स्लायडिंग शटर. हॉलात टीव्ही, टेलिफोन आणि इंटरकॉम पॉइंट्स, तसेच बेडरूमात AC साठी विशेष व्यवस्था. बाथरूमात उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर, CP फिटिंग्स आणि हॉट कोल्ड शॉवर सुविधा मिळतली. मर्यादित बंगल्याचा हा प्रोजेक्ट तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित, आरामदायी आणि आधुनिक निवास. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. होन्नावरात गणवेशातल्या विद्यार्थ्यांचा व्हिडिओ व्हायरल. कारवार डोंगरावेल्या झाडाझुडपात लिपून बसलेल्या कित्येक गणवेशातल्या विद्यार्थ्यांचा व्हिडिओ सोशल मीडियाचेर व्हायरल झाला असा. व्हिडिओ काढता असे लक्षात येतात विद्यार्थी थिंच्यान घाईघाईन पळून वयताना व्हायरल झालेला व्हिडिओ दिसते असा. व्हिडिओ दिसता तो गणवेश मोहन शेट्टी PU कॉलेजाचो आशिल्ल्याचे सांगते असतात. पण संबंधित विद्यार्थी सध्या कॉलेजात शिकता की ना हाची माहिती अजून स्पष्ट झाली ना. कॉलेजाच्या प्राचार्यान तो गणवेश त्यांच्या कॉलेजांचो आशिल्ल्याची खात्री केली असून संबंधित विद्यार्थ्यांची ओळख पटवचे काम सुरू असा. या घटनेमुळे पालक आणि शिक्षकांन विद्यार्थ्यांचेर अधिक लक्ष दवरची गरज असा असे मत व्यक्त जाते असा. ಏ ದೀಪಕ್ಕ ದೀಪಕ್ಕ ಬಾಯಿಲಿ ಗೊತ್ತಾಯ್ತಲ್ಲ ಇವ್ ನೋಡಿ ಹಂಗೆ ಬಿಚ್ಕೊಂಡು ಕೂತಿದ್ದಾನೆ. ಯಾರ ಹಂಗೆ ಬಿಚ್ಕೊಂಡು ಕುಂತಾವ ಅಲ್ಲಿ ಬ್ಯಾಗ್ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಯಾರ್ಯಾರು ಗೊತ್ತಾಯ್ತಲ್ಲ. ನಂಗೆ ದೀಪಕ್ ಓಪನಿಂಗ್ ನೋಡಿದೆ. चापोली क्रॉसालागी 2 ST बसाची समोरासमोर धडक. चालक जखमी, विद्यार्थी आणि प्रवासी सुरक्षित. कारवार रामनगर जोडा मार्गात चापोली क्रॉसालागी सकाळी सुमारे 9 वाजता दरम्यान 2 ST बसाची समोरासमोर धडक झाली. या अपघातात एक बसाचो चालक जखमी झालो तर कित्येक विद्यार्थी आणि प्रवाशांक किरकोळ दुखापत झाली असा. मिळालेल्या माहितीनुसार उळवी, इचलकरंजी आणि बेळगाव अंकोला बसात जोडाकडे वयचे मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि प्रवासी प्रवास करताले. अपघात झाल्या जाग्यार मोबाईल नेटवर्कची सुविधा नाशिल्ल्यान काही प्रवाशांनी लागी आशिल्ल्या डोंगराचेर चढून ॲम्ब्युलन्साक खबर दिली. नंतर ॲम्ब्युलन्स घटनास्थळात दाखल जाऊन जखमीक जोडा ग्रामीण आस्पत्रेत उपचारासाठी दाखल केले. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान
कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.